बंधारजी, खरं तर विकासाच्या मुद्द्यावरती भाजपा निवडणुकीच्या रिंगणात उतरली. ज्या आपल्या अगदी सुरुवातीच्या माझ्या प्रश्नांना जी काही आपण उत्तरं दिलात, या उत्तरातनं आमच्यासमोर आणि अर्थातच सर्व दर्शकांसमोर देखील आमच्या पोचतंय नेमके आता जर लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आणि आपल्या हातात सत्ता दिली तर मालवण वासियांना तुमच्याकडनं नेमकं काय मिळणार आहे? मी मुळात इथे सांगेन की आपण आता नगरपालिकेकडे आपण एक ॲक्वेरियम साठी जागा ऑलरेडी खरेदी केलेली आहे. जी 40 गुंठे जागा आपण खरेदी केलेली आहे आणि भविष्यात पुढची 70 गुंठे जागा खरेदी करण्यासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे. ॲक्वेरियमचं डीपीआर आमच्याकडे तयार आहे. मुळात आम्हाला थोडासा रोडचा प्रॉब्लेम आला म्हणून तो ॲक्वेरियमचं काम आपण थोडंसं थांबवलेलं आहे. पण भविष्यात काल पालकमंत्री चर्चा करता असताना त्यांनी आम्हाला सांगितलं मी तुम्हाला यासाठी स्वतंत्र निधी देतो आणि तो ॲक्वेरियम आपण करू. एक मोठं काम या मालवण शहरात ॲक्वेरियमच्या माध्यमातून 100% होईल असं मला वाटतं. दुसरं, मालवण शहराच्या डम्पिंग यार्डचा एक मोठा विषय आहे. मालवण शहराचं डम्पिंग यार्ड हे एका डोंगरात आहे आणि आज त्या ठिकाणी सॅग्रिगेशन करणं, प्रोसेस करणं कठीण होत आहे. त्या ठिकाणी भुयारी गटारची अर्धी बिल्डिंग झाल्यामुळे डम्पिंग यार्डचं क्षेत्र कमी झालंय. आमचं असं भविष्यात विजन आहे की डम्पिंग यार्डसाठी कुंभारमाठ सारख्या एका आउटसाइड भागात आपण त्या ठिकाणी एक मोठी जागा विकत घेऊ आणि त्या ठिकाणी सॅग्रिगेशन आणि इतर प्रोसेसिंग कचऱ्याची असेल ते आपण त्या ठिकाणी करू आणि त्या ठिकाणच्या डम्पिंग यार्डमध्ये आपण या मालवण शहराला लगतच्या असलेल्या सगळं ग्रामपंचायत म्हणजे आज देवबा ग्रामपंचायत आहे ज्याला कचऱ्याचा प्रश्न आहे, वायरी ग्रामपंचायत आहे ज्याला कचऱ्याचा प्रश्न आहे, तारकर्ली ग्रामपंचायत ज्याला कचऱ्याचा प्रश्न आहे, कुंभारमाठ ग्रामपंचायत आज मोठ्या टॅक्सेशन मध्ये त्याला कचऱ्याचा प्रश्न आहे. म्हणजे या लगतच्या ग्रामपंचायतींचा पण जो कचऱ्याचा प्रश्न आहे तो एकाच ठिकाणी आपल्या पालकमंत्र्यांशी चर्चा झाली आणि आपण आता जागा खरेदीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करण्याचं ठरलेलं आहे आणि त्या ठिकाणी सगळं प्रोसेसिंग युनिट ते त्या ठिकाणी व्हावं म्हणजे जेणेकरून मालवण शहराबरोबर भविष्यात वाढत असलेल्या इतर गावांचा पण विचार त्या कचरा डम्पिंग यार्डच्या ह्याच्यातनं आपण करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने आज मालवण शहरात बघितलं तर आज बंधारे हे दांडीचे बंधारे आज होणं गरजेचं आहे. दांडेश्वर ते त्या ठिकाणी चौकचार मंदिर ते आपल्या आवार या ठिकाणी बंधारा होणे गरजेचं आहे. आज आमचं कोळम खाडी आहे त्या ठिकाणी एक बंधारा होणे गरजेचं आहे कुरणवर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खाडीचा गाळ काढणे हा एक मोठा मुद्दा मालवण शहरात आहे. आज चांगले कायाकिंग सारखे छोटे छोटे लोक या ठिकाणी व्यवसाय करतायत त्यांना कुठेतरी सुविधा करून देणं गरजेचं आहे. अनेक गोष्टीत आपण या ठिकाणी काम करतोय. अनेक गोष्टीत काम करत असताना आज तुम्हाला सांगतो ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आज आपण स्मारक उभारलेलं आहे त्याच्या बाजूला एक सुंदर गार्डन करण्यासाठी जागा आरक्षित केली जात आहे आणि ते भविष्यात जागा आरक्षित करून त्या ठिकाणी चांगला एक विजनरी त्या ठिकाणी गार्डन किंवा म्युझियम होणार आहे. त्याला लागून एक मोठी जेटी होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या विकास कामांसाठी मी सांगतो मालवण शहरात भारतीय जनता पार्टीची सत्ता येणं गरजेचं आहे जेणेकरून महाराष्ट्रातल्या राज्याच्या सत्तेचा आपल्याला या ठिकाणी फायदा होईल, देशाच्या सत्तेचा आपल्याला फायदा होईल आणि त्या ठिकाणी एक सुंदर असं गार्डन आणि सुंदर म्युझियम तयार होईल. अशा पद्धतीचं काम या मालवण शहरात आम्ही करण्याचं ठरलेलं आहे. काही प्रोजेक्ट आहेत. आज भुयारी गटारची मोठी त्या ठिकाणी मालवण शहराच्या जनतेमध्ये हे आहे की भुयारी गटार हे झालं पाहिजे. गेले 20-22 वर्ष या भुयारी गटार योजनेचं काम चालू आहे परंतु 22 वर्षापूर्वी असलेली भुयारी गटार योजना आज सगळ्यात पूर्ण झालेली नाही. आज ती योजना 90% पूर्ण आहे परंतु आज 22 वर्षापूर्वीची मालवण शहराची लोकसंख्या आणि आज असलेली मालवण शहराची लोकसंख्या याच्यात तफावत आहे. त्यामुळे ज्या ज्या मशिनरी आता ऍडव्हान्स लागणार आहेत त्यांच्या पाण्याची कॅपॅसिटी म्हणजे पूर्वी आमच्या भुयारी गटार योजनेसाठी 3 MLD पाणी लागत होतं ते फिल्टर करण्यासाठी तर आता त्यासाठी 5 MLD पाण्याची म्हणजे 5 MLD कॅपॅसिटी असलेली त्या ठिकाणी मशिनरी लागतील. म्हणजे ते ज्याचं जे आपण प्युरिफिकेशन करतो ते युनिट बसवायसाठी आता आपल्याला त्या ठिकाणी पैशाची गरज आहे. मग आपण या ठिकाणी मालवण शहरात या निवडणुकीनंतर त्या पूर्ण योजनेचं रिइस्टिमेट करून त्या योजनेला लागणारा नवीन निधी तो आणून या ठिकाणी उर्वरित असलेली मालवणची भुयारी गटार योजना पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत. परंतु ते करत असताना मला असं वाटतं की भौगोलिक दृष्ट्या भुयारी गटार योजना ही मालवण शहरात झालेली आहे. आज HDP पाईप आम्ही मालवण शहरात पहिले आहोत महाराष्ट्रात ज्यांनी HDP पाईपची सँक्शन आणली आणि HDP पाईप आम्ही वापरले. पण मालवण शहराच्या भौगोलिक दृष्ट्या मालवणचं बाजारपेठ आणि रेवताळा हे 2 भाग सुटेबल आहेत. म्हणजे हे कधीही आपण पैसे आणल्यानंतर हे दोन्ही भाग भुयारी गटाराचे चालू होऊ शकतात अशा भौगोलिक परिस्थितीत आहेत आणि ते लवकरात लवकर ते 2 भाग चालू करून या मालवण शहरात भुयारी गटार योजना चालू होईल यासाठी आमचे प्रयत्न आहे. आज विकास आराखड्यासारखा मोठा विषय आहे
मागे विकास आराखडा आंदोलन आली, लोकांना भडकवलं गेलं, लोकांना सांगितलं गेलं की हे रस्ते तुमच्यावर लादले जाणार, परंतु लोकांच्या संमतीशिवाय या विकास आराखड्याचा कोणताही रस्ता होऊ शकत नाही. लोकांना त्या ठिकाणी लोकांना त्यांचे मोबदला दिल्याशिवाय होऊ शकत नाही. असे अनेक रस्ते चुकीचे त्या ठिकाणी लादले गेले. पण भविष्यात येणाऱ्या आमच्या सत्तेमध्ये किंवा भविष्यात निवडून येणाऱ्या नगरसेवकांमध्ये त्या ठिकाणी 37 नोटिफिकेशन खाली ठराव घेऊन जे म्हणजे लोकांवर अन्याय होणारे रस्ते आहेत ते वगळण्याचे अधिकार हे नगरसेवकांना आहेत. हे या ठिकाणी का सांगतो, तर लोकांना भडकवलं जातं, पण त्याच्यातनं पर्याय कसा काढला जाईल याची माहिती नगरसेवकांना असणं, याचा अभ्यास नगरसेवकांना असणं फार गरजेचं आहे. आणि ते 37 नोटिफिकेशन खाली नगरसेवकांना अधिकार आहेत, बॉडीला अधिकार आहेत की हे रस्ते हे वगळून आपण ते पुन्हा पाठवून ते रस्ते वगळू शकतो, असा या ठिकाणी विकास आराखड्याचा मुद्दा आहे. त्यामुळे या मालवण नगरपालिकेत काम करत असताना जे आम्ही लोक या मालवण नगरपालिकेच्या पॅनलचं नेतृत्व करतोय किंवा आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहोत, आमची जबाबदारी आहे की लोकांना सांगणं की हे पॅनल आम्ही उभं करतोय, आज उद्या निवडून आल्यानंतर आम्ही काय करू शकतो, की आमचा अभ्यास किती, हे जनतेला सांगणं गरजेचं आहे. कारण वाढती लोकसंख्या, आज टॅक्सेशन, आज आपण म्हणतोय आज भविष्यात लोकांना टॅक्सेशनचे एवढे हाल आहेत, दुप्पट घरपट्टी ही होते. मग CRZ मध्ये घरगुती बांधकामांना कशी आपण शिथिलता देऊ शकतो, कशी करू शकतो. आता आपण मुद्दा लावून धरलेला आहे की 350 चौरस मीटर 3,500 स्क्वेअर फीटचं घर, याची परवानगी आपण स्थानिक पातळीवर आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तशा GRचा पण आपला प्रयत्न झालेला आहे. आणि लवकरच पालकमंत्र्यांच्या चर्चेत आमचं असं ठरलेलं आहे की लोकांना लवकरात लवकर त्या परवानग्या द्या, म्हणजे जेणेकरून मालवणात सामान्य लोकांना घर बांधण्यासाठी किंवा जे 2-3 रूम पर्यटकांसाठी होमस्टे करतात या लोकांना शिथिलता होऊन त्या घरपट्टीत कशी सवलत मिळेल यासाठी आमचे या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. पर्यटन टॅक्स घेण्याचा आमचा एक महत्वाचा उद्देश आहे. कित्येक वर्ष प्रयत्न करून पण ते आपल्याला मिळत नाहीये, परंतु पर्यटन टॅक्सेशन चालू करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सत्तेची गरज आहे आणि ती सत्ता ही आमच्याकडे आहे. भविष्यातल्या आपण स्वच्छता फी म्हणून ते टॅक्सेशन लागू करू, ती एंट्री फी लागू करू शहरात येताना, आणि ती फक्त काय पर्यटकांना असेल, आपल्या काय स्थानिक नागरिकांना नसेल. अशा पद्धतीचे अनेक विकास कामं, अनेक कामं घेऊन या मालवण नगरपालिकेसमोर आपल्याला निवडणुकीला जाणं गरजेचं आहे. पण हे विजन ठेवून असलेल्या पॅनलला लोकांची पण जबाबदारी आहे. आमची जबाबदारी जशी आहे तशी लोकांची पण जबाबदारी आहे. तर गावकर साहेब, मी या ठिकाणी सांगेन, मी मालवण शहराचा नगरसेवक आहे, पण मी मालवण शहराच्या एका वॉर्डात केलेलं काम हे मालवण शहराच्या मागच्या 17 वॉर्ड मध्ये बोललं जायचं की त्याचं काम जाऊन बघा. म्हणजे आपण विजन ठेवून रस्ते केले, कॉन्क्रीटला कॉन्क्रीट आणि गटाराला गटार बांधलं नाही, गटाराची कामं काढली नाही, पण नवीन नवीन रस्ते, मी तुम्हाला कित्येक रस्ते सांगेन. आपण एक बाजारपेठमध्ये बाळू कोळंबकर ते गौंडीवाडा एक रस्ता जातोय. आज आपण कचेरी मागे पोलीस स्टेशन ते आपल्या कचेरीपर्यंत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकांपर्यंत एक रस्ता जातो. म्हणजे असे अनेक रस्ते जे आपल्याला डेव्हलप करा. आज कचेरीच्या मागचा भाग जो आहे तो पण भाग एवढा सुंदर आहे. त्या ठिकाणी जर तो शिवाजी महाराजांकडनं, छत्रपती शिवाजी महाराजांकडनं बंधारा जर आपल्या पोलीस स्टेशन पर्यंत येईल तर ते सुंदर एक भाग त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतो. असे अनेक या ठिकाणी विजन आमच्याकडे आहेत, अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत.